नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। शिर्शी कुमटा ग्रामीण भागात पर्यायी रस्त्यासाठी 12 तारखेक बैठक। भटकळात IPL क्रिकेट धंद्यात आशिल्ल्या 7 जणांक अटक। बेंगळूरच्या 2 प्रवासीले लाईफ गार्डान केले रक्षण। जोडा तालुक्यात बेकायदेशीर सोरो जप्त। कारचो टायर स्फोट जावन कार रस्त्यावयल्यान फोंडात। उत्तर कन्नड जिल्ह्यात आज 115 कोरोना पॉझिटिव्ह। आता सविस्तर खबरो। शिर्शी कुमटा रस्तो ऑक्टोबर 12 तारखेच्यान 1.5 वर्षासाठी बंद दवरला आणि शिर्शी कुमटा रस्त्याकडे आशिल्ल्या गावच्या लोकांक पर्यायी रस्त्याचो शोध सुरू आसा। हाचे बद्दल स्पष्ट निर्णय करचेसाठी शिर्शी कुमटाचे उपप्रमुख ऑक्टोबराक 12 तारखेक सभा करतली। सगळे संबंधित अधिकारी कडे चर्चा करून पर्यायी मार्गाचे ओळख करून त्याचे नंतर रस्त्याचे काम करूक निर्देश दितले म्हण जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी सांगले। हो रस्तो फक्त नावासाठी राज्य महामार्ग जाल्यान थोडेकडे रस्तो पूर्ण प्रमाणात जीर्ण झाला आसा। सार्वजनिक बांधकाम विभागाचे कारवार अंकोला आणि शिर्शी तालुक्याचे सीमेचेर सुमार 6 किलोमीटर रस्तो विकसित जाऊ जाय। या भागात जंगल आणि घाट असतात। व्हड वाहन उचाक साध्य जायना, तसेच राना भितर रस्ते विस्तरण करूक अवकाश मिळते ना असे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी लोकांचे मत असा। IPL क्रिकेट बॅटिंग धंद्यात 7 जणांक भटकळ तालुक्याच्या दाली रस्त्या लागी पोलिसांनी अटक केली। अबू शेख 43, जाफर हुसेन 42, अबिदीन 33, वासिम शब्बर 43, मोहम्मद साबी खादीर 32, साहिर बाशा 39, मोहम्मद साकिब 43 ह्या अटक केलेल्या आरोपी खिंच्यान 50,100 रुपये आणि बॅटिंगा उपयोग केलेले मोबाईल जप्त करून घेतले। भटकळ ग्रामीण ठाण्यात प्रकरण दाखल केले असा। बेंगळूरच्या 2 प्रवासीले लाईफ गार्डान केले रक्षण। गोकर्ण कुडल्या बीच समुद्रात पोहू गेले त्यांना पाळा शिरकून पडिले बेंगळूरचे कुशाल गौड आणि प्रताप गौड या दोन्ही युवकांक लाईफ गार्डान रक्षण केले। दोन्ही युवक 7 जण मित्राबरोबर पोहू गेले त्यांना ही घटना घडली। जोडा तालुक्यात बेकायदेशीर सोरो जप्त। जोडा तालुक्याच्या अदमोड अबकारी चेकपोस्टा लागी अबकारी अधिकाऱ्यांनी तपासणी केली त्यांना बेकायदेशीर सोरो जप्त करून आरोपीक अटक केली। मूळ धारवाडचो बंधित आरोपी हेमगेल्या कारी भितर 40.70 लिटर गोवा सोरो आणि 7.5 लिटर गोवा फेणी मिळली। लगभग 5 लाखाची गाडी आणि 89,000चा सोरो जप्त केलो। आरोपीक न्यायालयात हजर केला। ह्या वेळार अबकारी उपआयुक्त आणि अधीक्षकाले मार्गदर्शनाचे अनमोड अबकारी PSI रेश्मा बानावळीकर, अबकारी रक्षक राजू भटकळ, तिम्मप्प गौंड, रविराज नायक हेमी उपस्थित आशिल्ले। कुमटात चलती आशिल्ल्या गाडीचो टायर स्फोट जावन रस्त्यावयल्यान कार फोंडात पडली। ही घटना गोकणच्या हिरेगुत्ती लागी घडली। जाल्यान या अपघातात कसली प्राणहानी जाऊ ना। महामार्गावयल्यान वयताना टायरात जाल्ल्या स्फोटाच्या गतीन गाडीचे नियंत्रण चुकले आणि कार महामार्गा बाजून पलटी जावन फोंडात पडली। हेच बद्दल आणि माहिती मेळची आसा। या थोड्या दिवसाकडे रात्रीन गाडी फोंडात पडून अपघातात अंकोलच्या व्यक्तीले जाग्यारच मरण जाले आणि गाडीत आशिल्ल्या अनेक मनशाले हात मोडिलो। उत्तर कन्नड जिल्ह्यात आज 115 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले। कारवार 11, अंकोला 2, कुमटा 55, शिर्शी 1, सिद्धापूर 7, येल्लापूर 1, हळियाळ 37 आणि जोयडा 1 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले। आज कुमटा, येल्लापूर आणि मुनगुडा भितर एक मनशाले मरण झाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 135 लोकांले मरण झाले। आज कारवार 30, अंकोला 26, कुमटा 63, होन्नावर 115, भटकळ 40, शिर्शी 175, सिद्धापूर 17, येल्लापूर 44, मुनगोड 74 आणि हळियाळ 65 लोक बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।